कसे आहात तुम्ही सगळे? तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे असे कुठले 5 कारण आहेत त्याने आपलं जे वेट आहे ते वाढत असतं. तर असे कुठले 5 कारण आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करा. कारण काय होतं की तुम्ही व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत अजिबात बघत नाही आणि त्यामुळे व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब सुद्धा करत नाही. त्यामुळे मी व्हिडिओच्या अगोदरच सांगते तुम्हाला, खरोखर तुम्हाला व्हिडिओ जर फायदा होत असेल, तुम्हाला त्या गोष्टी पटत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा मित्रांनो, आपले मागच्या वीकमध्ये 4 ते 5 व्हिडिओ जे आहेत ते आलेले होते आणि त्यानंतर काही व्हिडिओ जे आहेत ते अजून बाकी आहेत. पण आता घरामध्ये फंक्शन असल्यामुळे मला ते व्हिडिओ शूट करायला वेळ भेटत नाही आहे, म्हणून मग ते व्हिडिओ जे आहेत ते मी पोस्ट नाही केलेले आहेत. पण आज आहे तो एक व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला आता मी तुम्हाला सांगणार आहे की असे कुठले 5 कारण आहेत त्याने आपलं वेट आहे ते वाढतं. तर पहिलं कारण जे आहे ते म्हणजे गरजेपेक्षा जास्त झोपणं. म्हणजे बघा, तुम्ही रात्री झोपता, रात्री झोपल्यानंतर ना तुम्हाला 8 तास तुम्ही झोपत असाल. आपल्या शरीराला 8 तासाची जी झोप असते ती एकदम पुरेशी असते. 8 तासापेक्षा जास्त नाही झोपलं पाहिजे. म्हणजे हल्ली बघा, बायका घरातली हाऊसवाईफ जे असतात त्या घरातली कामं करतात आणि घरातली कामं आवरली की दुपारच्या वेळी मस्त झोप काढतात. काही 2 तास, कोणी 3 तास, हल्ली काही तर 4-5 तास झोपतात. तर बघा, आजारी असेल त्यावेळेला ठीक आहे, पण इतर वेळी जास्त झोपणं सुद्धा बॉडीला चांगलं नसतं. त्याने सुद्धा आपलं वजन वाढायचं एक कारण आहे. म्हणून दुपारची झोप तर कधीच शरीराला चांगली नसते आणि त्यामुळे दुपारचं जे झोपणं जे आहे ते बंद करा. दुसरं कारण म्हणजे गरजेपेक्षा जास्त शुगर खाणं. तर हल्ली काय होतं माहिती आहे का, लोक जेव्हा जेवतात, म्हणजे स्त्रिया असो किंवा पुरुष असो, दोघांसाठी सेमच आहे की जेवल्यानंतर ना तुम्ही स्वीट खाण्याची खूप इच्छा असते. काहींना स्वीट फार आवडतं किंवा काहींचं असं म्हणणं असते की जेवल्यानंतर स्वीट खाल्लं पाहिजे. तर कसं असतं ना, तुम्ही 2 टाईम चहा घेतात, राईट, त्यानंतर तुम्ही 2 टाईम जेवणसुद्धा करतात आणि नाश्तासुद्धा घेतात सकाळी. तर तेवढ्या 2 टायमाचं जेवण आणि नाश्ता आणि 2 टायमाचा तो चहा असतो ना, तुमच्या बॉडीला जेवढी शुगरची गरज असते तेवढी त्यातून येत असते. मग त्या पलीकडे तुम्ही जर एक्स्ट्रा जर शुगर खात असेल, शुगरमधले म्हणजे भरपूर प्रकार आहेत, केक, खीर, पेढा, चॉकलेट्स, एव्हरीथिंग. म्हणजे जेवढे पण तुम्ही शुगरचे जे प्रकार घेत असेल ना, त्याने तुमचं वजन आहे ते हमखास वाढणार आणि त्यासोबतच फॅटसुद्धा वाढणार. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगणार आहे की हार्डवर्क. तर हार्डवर्क म्हणजे कसं असतं बघा, की म्हणजे आपण बघा, आजकालच्या ज्या बायका आहेत किंवा पुरुषही आहेत, मी सगळ्यांबद्दल बोलते आहे, असं म्हणत नाही का तुम्ही नेहमी बायकांना घेऊनच बोलतात. तर ॲक्च्युली मी माझ्यावरून मी गोष्टी सांगत असते. तर बघा की हल्ली बायका ज्या आहेत त्या म्हणजे त्यांना घरातली जी कष्टाची जी कामं म्हणतात ना, हार्डवर्क, तसली कामं राहिली नाही आहेत. म्हणजे त्यांना बघा, फरशी क्लीन करायची असेल तर त्यांना पहिला आता व्हॅक्यूम क्लिनर आलं आहे, त्यानंतर ना आता पोछा, त्याने असं फरशी पुसतात, उभं राहूनच फरशी पुसतात. आणि त्यानंतर ना कपडे धुवायला वॉशिंग मशीन आलेलं आहे. त्यामुळे हाताची जी कसरत पाहिजे ती होत नाही आहेत, कारण मशीनमध्ये कपडे धुवून निघतात. आणि भांडे घासायचं म्हटलं तर भांडे घासायला डिशवॉशर आलेलं आहे भरपूर ठिकाणी, किंवा काही ठिकाणी नसेलही काहींच्या घरामध्ये. पण बघा, ह्या गोष्टींमुळे काय होतं ना की म्हणजे आपला स्वतःचा जो व्यायाम व्हायला पाहिजे ना, तो होत नाही. तर माझं म्हणणं असं आहे की बघा, तुम्ही जर स्वतःने जर घरातली कामं करायला सुरुवात केली तर तुमची एक्झरसाईजसुद्धा होईल. आणि त्या पलीकडे म्हणजे तुमचं आता मशीन जे आहे ते लाईटवर चालतं, तुमचं लाईट बिल वाचेल. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अशा प्रॉपर होतील. म्हणून मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, जेव्हा तुम्ही आजारी असाल तेव्हा तुम्ही मशीन वगैरे वापरू शकतात, पोछा वापरू शकतात. पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्हाला खरोखर वजन जर तुम्हाला कमी करायचं असेल, पण तुम्हाला वजन कमी करण्यासाठी वर्कआउट करायला वेळ भेटत नाही आहे किंवा डाएटला प्रॉपर डाएट होत नाही, तुम्ही ही घरातली कामं जी आहे ना ती मी सांगेल तशी चालू करा. हाताने फरशी पुसायला सुरुवात करा, हाताने कपडे धुवा. तर त्यामुळे तुमचा हार्डवर्क होईल आणि तुमचा बॉडीचा व्यायामसुद्धा होईल. आणि चौथी गोष्ट जी आहे ती म्हणजे
गरजेपेक्षा जास्त खाणं म्हणजे बघा, आता मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा ही गोष्ट सांगितली होती की गरजेपेक्षा जास्त खाणं म्हणजे काय म्हणायचं नेमकी. तर ते म्हणजे असं, जर तुम्ही संध्याकाळी एकच चपाती खाताय आणि मग एखादी चपाती तर तुम्ही भाजी खूप छान झालेली आहे, खूप टेस्टी झाली आहे भाजी, मग एक्स्ट्राची एक चपाती खायची. आणि त्यानंतर तुम्ही डाळ भात घेताय जेवणामध्ये, तर जेवढा तुम्ही एक एक वाटी राईस पुरेसा असतो डाएटनुसार, पण तुम्ही 2 वाट्या घेत आहेत. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुमच्या पोटाच्यावर तुम्ही खाऊ नका. तुमचा तो डाएट म्हणजे जेवढं तुम्ही खातात तेवढंच का, एक्स्ट्राचं ओव्हर ईट करू नका. आणि त्याबरोबर कधी कधी घरामध्ये असं होतं की बायकांची खूप सवय असते, एखादी चपाती उरली आहे, मग उद्या उपवास आहे किंवा मला बाहेरगावी जायचं आहे, कोण खाणार, टाकी खाऊन टाकते. मग ते काय होतं, खाऊन टाकते तर एक्स्ट्रा बॉडीमध्ये जातं. मग आपलं जे आहे ते मस्त असं मागून पुढून छान असं शेपमध्ये काही महिन्यात दिसायला सुरुवात होतं. मग ते काय होतं की ते डायजेस्ट होत नाही. मग ते कसं म्हणजे खूप हे असतं, त्यामुळे आपले वजन वाढतं आणि आपले फॅटसुद्धा वाढतात. आणि सगळ्यात तर 5वी जी गोष्ट आहे ती म्हणजे शिळे अन्न. घरामध्ये रात्रीचं अन्न उरलं असेल तर ते सकाळी खाऊ नका. शिळं अन्न पचायला खूप असं हार्ड जातं, लवकर डायजेस्ट होत नाही. म्हणून शिळं अन्न जे आहे ना ते खाऊ नका. त्याने सुद्धा आपलं वजन वाढतं आणि फॅटसुद्धा वाढतात बॉडीचे. म्हणून मला तुम्हाला हे सांगायचं आहे की शिळं अन्न स्किप करा. तर कसा वाटतं तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि चॅनलला लाईक करा. आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण तुम्हाला छान छान असे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला बघायला भेटणार आहेत आपल्या चॅनलवरती. तर चला भेटूया असं छान आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि नमस्कार.